भूत्याचे नमन भूत्याला शरण हे भूत्याचे नमन आणि भूत्याला शरण ओ देव रुसला न शांतीला गावाला हकलूया मी या काळाच्या दाताला जाऊ नाही कुणी बरानाच्या वाटेला हो रानात राहिला या वस्तीला हो अरे देश फिरलं म्हणायचं औंदा महिन्याभरात भूत्या कुणावर कावला नाही फिरलं म्हणा की मग महिन्याला 4-4 बोकडं फस्त करायला मिळत्यात मग कशा पाय कावल हो अरे हळू काय किंवा माझ्या दोन्ही बाजूने बोलतोय माणूस आहे का पुढचा काय रे तुझ्या लग्नात तरी एवढं हार तुरं तुझ्या गळ्यात पडलं होतं का तुझ्यासारखी तमसगिरीन बाई घरात नांदवली नाही बायको म्हणून तुझ्या बसा भांड्यापर्यंत देवा पुढं गारानं घाला परमेश्वरा या भूत्यापासून गावाला वाचीव रे बाबा 4 दिवस राहिले सुखानं जाऊ देत रे बाबा भूत्याचे नमन भूत्याला शरण हे भूत्याचे नमन आणि भूत्याला शरण आहे मी बी जाऊ नाचाया काय गरज नाही ती काय लगीन वरात आहे पुढे पुढे जाऊन नाचाया या आहे आणि आपले बाबा कवा येणार ग येतात कातर पाडायला गेलेत ना ग लय उशीर झाला की आता यांची समधी कामं उशिराच पर आज सांगून गेल्या ती लवकर येतो म्हणून अरे देवा उशीर झालाय म्हणून जंगलाच्या वाटेनं निघाले नाही म्हणजे झालं अरे देवा भूत्याचा धबधबा भीतीचा डोंगर भूत्याचा धबधबा भीतीचा डोंगर गावाच्या वेशीवरील वनाचा देवचर घरनं निघालो जंगल संपणच की चला गाडो ना अंदर पडायच्या गावाला पोहोचायचं रे राजा सरजा फिरली हल्ली भूत्याचे नमन भूत्याला शरण धाव धाव भूत्याचे नमन भूत्याला शरण भूत्याचे नमन आणि भूत्याला शरण देवा चुकलो परत नाही येणार इथं देवा वाचवणे देवा
धर भूत्याचं पाय. भूत्याला शरण वंदन सोय बलीच्या बकऱ्याला बेसन घाली ते रानातल्या भूत्याला. सूर्य दागला सकाळ झाली, सूर्य दागला सकाळ झाली, चिकलू उठला. हे सकाळ झाली चिखलू उठला. अरे सकाळ झाली चिखलू उठला अन गावाचा ठोका चुकला. झोप उडाली गावाची झोप उडाली. अरे झोप उडाली गावाची झोप उडाली. चिखलू दिसला झोप उडाली चिखलू हसला अन मस्तीचा बांधत फुटला. खट पोर लई शिरजोर नटखट पोर लई शिरजोर. हिच्या ज्वानीचा जोर आमच्या जीवाला घोर. कशी सटक फटक चाल मटक मटक नीट लटक झटक. कशी सटक फटक चाल मटक मटक नीट लटक झटक. अरे रुसवे ना फुगवे याचीच खोडी. शाळा सुट्टी मजा करू थोडी. गाव सारा तिखटीचा गावरान गोडी. मैत्रीची होडी मारला. गरगल्ला, गरगल्ला, गरगल्ला. सांज झाली दिसमावळला. रात झाली हुल्लड राजा हाथरून निजला. भिल्लर लाडा पुन्हा उजाला. पक पका
नाही केलं. सुडक्या सुबानेच्या शाहरुखला दगड कुणी मारला? कोण म्हणलं? कोण म्हणलं? कोंबडा म्हणला. मेल्या मुख्य जनावराला त्रास देतोस. अगं आजी, असं मी कधी करेन का? आणि मान्याच्या सायकलची हवा कुणी काढली? आजी, शपथ सांगतो मी नाही काढली. खोट्या शब्द घेऊ नको, सांगून ठेवतो मी तुला. हा नाही तर चांगला फोडून काढीन मी तुला. घराच्या बाहेर पडू ना झालं या. जाईल तिथे लोक तक्रारी सांगतात. हर एक माणूस म्हणतोय जन्माला आल्याबरोबर आई बापांना. चाळायला जा बेगी. येडा आहे का काय? ए ठेव ठेव इथं. खाली पडला होता ना. काय खाली पडलं होतं म्हणतो? काय कुलक्षणी काढतोय? काय चिखलो बा, आज चालायला जाणार वाटतं. माझ्या आजीला का सांगितलं हवा काढली म्हणून? मी काढली होती का? मग दुसरं कोण असणार? फुकाट मार खाल्ला ना मी. बरं झालं की मग. आता सांगितलंच हायस तर हवा काढूनच टाकतो तुझ्या सायकलीतली. थांब. या बाता धतुरा आणली का? ये अरे ये अरे ये अक्कल माशी पोरसा. मेलो तरी मी तुला बोललो होतो जरा लवकर निघूया शाळेला. माझ्या आईला कळलं की मी चिकलू बरोबर होतो, सोलून काढल मला. अरे माझा बातर मला वाल्या पोकानं मारल र. माझ्यासाठी थांबला का नाही र? तात्याने सांगितलंय तुझ्या बरोबर राहायचं नाही म्हणून. का र? तात्या म्हणतो. काय म्हणतो? तू सैतानाचा अवतार आहेस. आणि तो तात्या काय भटजी आहे? पिंपळा खालचा खरात कामावर गेला ठावा असून त्याला भेट आहे म्हणून त्याच्या घरी जात राहतो. त्याच्या बायकोला बघा. चिकलू तात्याचं नाव काढू नकोस. काय करशील? लई हानीन. चल र. चिकलू माझा पण ना म्हणजे आवशी म्हणते की तुझ्या बरोबर राहून मी बी बिघडल म्हणून. कसं असतंय बाबल्या, आपण किती मजा करतो, जोडीनं जातो येतो. मोठी माणसं आपल्याला तारास देतात म्हणून मग आपण बी त्यांना तारास देतो. पण आता तू सांग, तू सडका बांबू कुठचा? तू सडका बांबू आहेस? नाही. मग एक चिखल्या कोंबडीच्या. मग कोंबडीची आहेस? कोण म्हणलं? आपल्या घराला आपल्याला असं काय बाय म्हणत नाही. अरे माझी औशी तर मला रेमेडोकाचं बी म्हणती. औशी शाळेत जाती का तू? म्या. मग डोकं कुणाला हाय? मला. पर औशी म्हणते की तुझ्या संगत राहून मी बी तुझ्या वाणी होईल म्हणून. असं कसं होईल? नसतं माझ्या बरोबर राहून तू माझ्या वाणी कसा होणार? आता मला सांग, तुझा बाना औशी बरोबर राहत्यात ना? मग तुझ्या बापावानी तुझ्या औशी बिडी का नाही उडीत? अरे ही मोठी माणसं लई खोटं बोलतात म्हणून तर देव त्यांचे दात पाडतो, केस पांढरी करतो. त्यांना म्हणू दे काय बी, पर तू माझा जिगरी यार हायस का नाही? हायस का नाही? आता यो पेरू खास तुझ्यासाठी आणलाय. तो आता कसा आणला ते माझं मलाच माहित. शंभूनाथाच्या बागेतनं चोरून आणला होता. तर खा. कारट्या. सकाळी आईला काय म्हणालास? पुन्हा या चिकलू सोबत दिसणार नाही म्हणालास का नाही? परवाचा मार विसरलास रे गधाड्या. चल बस चल. धर यो पेरू. ए मोठा होऊन याच्या वाणी पुरट्टा चोरवायचोय तुला. चल रडू नको आता. गबास. जातो ना पेरू खाऊ काय? गबास. अरे करंट नशिबाचं काढता थांब तुझ्याकडे बोंबली फुसकुट्या.
हे आहे तो गजा काका रोज पिऊन येतो म्हणून गावदेवीने त्याला शिक्षा दिली ना ग. चल ग येडे, कुठून सून काय काय ऐकून येते कोण जाणो. अगं आहे, काल रात्री तूच बाबासने सांगत नव्हतीस. तू अदुगर घरी चल, तीच बर नुसती उंडारत राहतेस. चल आता लवकर घरी चल. डोसक्यात ताप उतरलाय आता. आता बाहेरचं काय ते बघा. काय ते बघायला लागणार आहे. अगं, तुझ्याकडे बघून तुझी पोरं कशी थरथरतात बघ की. त्यानं शाळेत का बरं नाही धाडलं. मास्तर, नानूचा बा आजारी आहे म्हणून आंबा काकीनं त्याला शाळेत नाही धाडलं. ठीक आहे, माईस खाली. आणि काय रे, तो सुदीप कुरसाळे का नाही आला आज. मास्तर, त्याचा बाज नाशकावून येणार आहे, त्याला आणाय गेलाय त्यो. का त्याच्याही वडिलांची तब्येत बरी नाही वाटत. जेलात होता त्याचा बा. काय केले त्याच्या वडिलांनी. तुमच्या तिथे पाडगळे गुरुजी होते ना, ते मुलांना लई त्रास द्यायचे म्हणून सुदीपच्या बापांनी त्याला लई धुवापटलं. मग 6 महिने गुरुजी इस्पितळात आणि सुदीपचा बाप 4 वर्ष जेलात. बरे बरे, आज आपण गणित शिकणार आहोत. माझ्या लाडक्या शिष्या, तू उद्यापासून शाळेत आलाच नाहीस तर कसे. म्हणजे काय, तू एवढे मानसिक कष्ट घेऊन शाळेत येतोस, वर पुस्तकांचा खर्च, शाळेची फी, एवढे सगळे कशासाठी. मास्तर, त्यो बघा सुबले आला. ये काय रे चंदन सुबले, तू शाळेत येण्यास उशीर का झाला. गुरुजी, मी औषधीचा दिलं ना, गिरणीवर गेलतो. येईलच बघ एवढ्यात. आलं बघ. चल आता चला. दिसभर भीर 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 फिरत राहते तुझ्या माग. मध्ये चालली माझ्या जीवाचं पीठ करून टाक. किती छोशील बिचाऱ्याला. मी असते तर कवाच खेचून घेऊन गेले असते उसाच्या शेतात. तोंड बघ कसं झालंय बिचाऱ्याचं. काय राव शक्ती. दादा म्हण. हा दादा, पण मी काय म्हणतो, आता कुणा बाई रात्रीच्या वेळी भुत्याच्या हिरेवर जाऊन घागरभर पाणी घेऊन येणार आहे. भुत्याची हिर काय डोसक बिस्क फिरलं काय तुझं. काय दिंड काढतोस का माझी लेका. अरे घबरान माझ्या बघ. हा पण मी काय म्हणतो दादा, तू भुत्याची हिरेवर गेलासच तर वापस काय येत नाहीस बघ. आता आपल्याला फिकीर नाही कळलं. एकदा आपण शपथ घेतली म्हणजे घेतली. बाप्पू, उगा कशाला जायचं जंगलात. एवढं जवान गडी. तुला ग काय माहित जवान हाय त्यो का. बघून कळतं आम्हाला. तुझ्यासारखं उसाच्या शेतात नाही जाया लागत. निलाजरी कुठली. हळू बोल की ग येडी. तू काय एकतरी दंताळ्या. कुठं काय म्हणलं, त्या भूत्या पायी समजा आयुष्य विस्कळीत झाल्या. गावाच्या मानगुटीवरतीच बसलाय जणू भूत्या. आणि हे सर्व ऐकी तू शंभ्यासारखा तिथेच उभा राहिलास. आयुष्याचे दळण होईल तेव्हा कळेल. अरे तुम्हा सर्वांना मी किती वेळा सांगितले की भूत्याबद्दल कोणी काही बोलायचे नाही, ऐकायचे नाही, पण सगळे व्यर्थ. जा बैस, जागेवर बैस. गुरुजी, तुम्ही बी भूत्याला टाकता. अरे भूत्याला तर सगळेच घाबरतात माझ्या सोन्या. एक तूच आहेस की ज्याला ना देवाचे सोयर आहे ना भूत्याचे. असो, आज आपण शिकणार आहोत. भूत माणसांना खाऊन टाकतो गुरुजी. बाळ चिखलू, तू एकदा जंगलात जाऊन समक्ष भूत्यास का नाही विचारत. नाही म्हणजे काय आहे, तो जर नाही म्हणाला तर तुला तुझे उत्तर मिळेल.
आणि तो जर का हो म्हणतो तर आम्हा सर्वांना कायमचा सुटकारा मिळेल. कसे असो. आता या वायफळ गप्पा पुरेत. 2 संख्यांचा मसावी म्हणजे काय आणि मसावी काढण्याच्या 2 पद्धती यांचा अभ्यास आपण यापूर्वी केलेला आहेच. आता 3 संख्यांचा मसावी कसा काढायचा हे बघूया. बघा म्हणजे आता उदाहरणार्थ कुठे चालत पळून? थांबा थांबा. अरे काय आहे तिकडे? तिकडे नका जाऊ रे. अरे जंगलाच्या बाजूला जात नाही कोणी. थांबा. मास्तुरड्याची शाप संतरली असेल. बाकीची पोरं म्हणणार मास्तराने चिखलूला जंगलात जायला सांगितलं. आपल्याला काही झालं तर आपण परत का जायचं? अरे जाऊ की रड्या, अगोदर जंगलात जाऊन तर बघू. आपण नाही बा शुर आम्ही सरदा नको आपल्याला. अरे तू रांडूबाई काय करायलास? मी रांडूबाई बाबा. मी आपण जातो. माझ्या बाजात लई लागते या. ए बाबन्या सुद्या चंद्या कुठे पळताय संदे? जावा जावा संदे जावा. मला कुणाची परवा नाही. भूत्या इथं कोणी आहे का?
काय रे जगल्या मेला का नाही ते कार्ट अजून करू द्या मरण आपला कर म्हणा चला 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 आलं की नाही पोरग सुधीवर कशाला गेल तर जंगलात नाही एकलंच गेलं होतं की आणखीन कोण होतं आता पाहिजे तर आमच्या हातात थुका पण बोला काहीतरी ओ, काहीतरी विपरीत घडलंय एक गप होतं तेच बरं होतं अरे पण तू कशाला पेटतोय हा? इडी इजली ती पेटव हा. चिकलू ए चिकलू काय रे पोरेस का ढोरेस तू हा काहीच कसं वाटत ना तुला असा आगावपणा करायला हा तुला काय झालं असतं म्हणजे म्हातारीने कोणाकडे बघून जागायचं उंडग्या अरे अक्कल काय शेण काय गेली होती काय रे तुझी अनसाई उद्यापासनं याची शाळा बंद अहो शाळा बंद करून कशी चालेल मुले ही देवाघरची फुले फुले हा. आणि तू काय झेंडू काय र चार बुक शिकला म्हणजे लई शहाणा झाला काय रा नाही. सौताला शहाणा समजू नकस चार पोर हाकता येईना आणि तू कसलं ना मास्तर अहो गाप गुमान उभा ए गौराजे आता का होतं का जरा एकसारखा तोंडाचा पट्टा चालूच राहतो तुझा ये नाही वकत नाही एकसारखं ढा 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 पिठाच्या गिरणीवाणी एकदम गप मरत नाही ना, मला काय करायचं हे चिकलू डोळा उघड र काय नाही झालं बघ तुला आम्ही हावत ना समजे आजी लेकरा आहे काळूबाई तुला गोडाचं जेवण घालीन ग बाय जेवण आणि दारू द्या देवीला मेलिया कशाला गेलता जंगलात तुला काय झालं तर मी जगून काय करायचं भूत्याची कधी ठाव आहे ना तुला नाही तर आधी माझा जीव घेऊन करता जा काय करायचं ते ते परत असं नाही करणार ते शाळेत जाणार आणि मास्तर सांगते ते समजा ऐकणार मास्तरांच्या सांगण्यावर रस्ते गेलता जंगलात काय रे मास्तुरड्या मी निघतो आता काय पण आगाऊ करताय आणि जरा नीट वागा आता अरे त्या अंशीचे पुण्य आहे म्हणून महादेवानं वाचवला तुला भुत्यापासनं आणि दवापट्टी करून गावाचे येशीपाशी आणून टाकला तुला हा दवापट्टी ऐकला का तू आयला हे पार जन्मलं आणि याच्या आई बाप टपा घाले तेव्हाच मी मनात म्हणलं होतं की हे काय साधं सुद्धा प्रकरण नाही या साखरेच्या अंगणात प्रत्यक्ष सैतानच जन्माला आलाय हा. जन्माला आल्या आल्याच आई बापाला गिळून बसला हो बाबा उगा त्या गाववाल्यांवानी काय बी बडबडू नका चिकलू बद्दल भलत सलत खापून घ्यायची नाही म्या ए थोबाड फोडून ठेवेन म्हणे बलत चालतं खपून घ्यायचं नाही मी तू पुन्हा भेट तर त्या करंट्याला मग धावतो तुला हा आणि सौता बी काय कमी आहे वय एवढी मोठी घोडी झाली आहे तरी बी अजून लगीन करा ना किती वर्ष सांगत फिरायचं तुझं वय 25च आहे म्हणून 28 वर्षाची घोडी झाली आणि लगीन होईना अजून हिच नाही तर काय नाही मी आता शहरातल्या अशोकरा कर्माला निरोपच काढलाय वय मोडला आठवड्यात समजा फिक्सच करून टाक ओ बाबा
तुम्हीच लावा त्या दारुड्याशी लगीन, मी नाही करायची. अग ए काय म्हणली हो बाबा, उगा हात उगारायचं काम नाही. यो आकडा कुणाला लागणार एकदम बंपा. काय म्हणालास? कुठं काय तुला कोण काय म्हणलंय तवा? मग दुसरं कोण हाय तर? हाय कोणी? तुझ्या बापाने तुला हेच बोलायला शिकवलंय का? ए साळे, बापाचं नाव काढायचं काम नाही कळलं का लाज वाटते का तुला बापाला बाप म्हणाया? सरपंचाचा पोरा म्हणजे गावाचा राजा झाला का तू? हे दिल्या, अरे सांग रे हिला. साळे अगं गप. फुकणीच्या अजून नीट मिसळून फुटे ना तुला आणि हुशारी करतोस. आकडा कुणाला लागल काय? तुला मारून मारून तुझाच आकडा करून टाकीन. माझ्या नादी लागायचं काम नाही. चाल निघ निघ. चल रा. आता बाई माणसावर हात उगारता येत नाही म्हणून नाही तर जातो का? आता काय करायचं हिला? तू मसनी सांगते त्या चिकल्याच्या नादाला लागून हिच बी टकुर फिरलं या. ते काय नाही, आता काहीतरी वेगळीच अक्कल लढवाया हवी. होय होय चला चला. महादेवानं वाचवला तुला भूत्यापासनं आणि दबापट्टी करून गावाच्या येशीवर आणून सोडला तुला. तुझी म्हातारी गेली देवळात नवस बोलाया. तुला घराबाहेर जायला मज्जा वाय. मी म्हणलं तू कसा घराबाहेर जातो ते मी बघते. काय समजना झालंय, कंच्या मूर्ताला जन्माला आलाय पोर. त्या अंसानी काय करायचं या पोरासाठी? आता चामडीच सोलायला पाहिजे तुझी. छळतो काय समजाना. अरे अरे काल तू जंगलात गेला ना, तेव्हाच मी बोलली ही ब्यात काय परतायची नाही. आता लोक बोलतात वाचिवलं, देवीनं वाचिवलं. पण मी काय म्हणते, जा ना घरातून पळून. कशाला त्या म्हातारीचा अंत बघतोस? मी काय म्हणते, ये चिकल्या या मसल्या. लोक म्हणतात देही सर्देला जागली अंसयेच्या. पण मी म्हणते तुला जर देवीनं भूताच्या तडाख्यातून सोडवला नसता, मेलो रे. तुला मेले सोडत नाही. आता तुझं कबडच मोडते. त्या आजीला सतून झालं, आता माझ्या पाठी लागला काय तू? तू एक उपकार कर तुझ्या म्हातारीवर. जाण जंगलामध्ये पळून आणि येऊच नको परत तोंड दाखवायला. आता ही टोपी कशा बाई? कुठे चालला तू? हे बघ चिकल्या, तू कुठं बी गेला, अगदी जगाच्या टोकावर गेला तरी तुझी पाठ सोडायची नाही मी. आता इथं कुठे चालला? तुझी बडबड ऐकून हगवण आली मला. हगवणीचं खोटं नाटक करून आज जातोस काय? आता इथं बी येणार का? आई आई ग देवा, काय ग कार्टे. देवा देवा, म्हातारीला येऊ दे. तू काय समजतो सावताला शहाणा? मी तुझ्या डबल आहे. म्हणतात मला. गपरावून ऐकत राहिलो, शेण खाल्लं. आता मात्र उच्छाद मारलाय कार्ट्या. हे घ्या, आपण इकडे महादेवाला साकडा घाला आलूया की त्या चिकलूच काहीतरी कर बाबा. पण ही म्हातारी अदुगरच कडे येऊन देवाला फुस लावू लागली. आंबे काय बरळतीस? ऐकलं का? आंबा बरळती. आता काय सांगणार? आमच्या पोरांना शाळेत पाठवायचं कसं? माझा खुट्टा एवढा पोर परवा ह्यांना तोंडावर उलटून बोलला. कुणी शिकवलं का त्याला? अगं अजून समजत नाही पोराला. सायकलची हवा काढायची अक्कल आहे नेमकी. तर काय, दूध पेत नाही माझा पोर. म्हणतो पुढला जन्म बकरीचा येईल असं चिकलून सांगितलं हाय त्याला. तुझ्या पोटाला येण्यापर्यंत हे बरं आहे की. व्हाय, असला पोर असण्यापेक्षा निपुत्रिका असलेलंच बरं. समद्या पोरांवर करणी केली त्यानं जणू. आजे, तुला जमत नसल ना तर आमच्या हातात दे पोराला. चांगला सुत्ता सारखा सरळ करू त्याला. भुका ठेव त्याला 4 दिवस.
हे घर असं नाही जिथं त्यानं कालवा केला नाही. नाहीतर काय, उद्या कुणाच्या जीवावर बेतलं तर काय करायचं? मला वाटतंय ना वाळीत टाकलं ना तर सुखात राहू शकू आपण समजे. आंबे तोंड सांभाळ, जरा पोरानं मस्ती केली तर. जरा मस्ती, अशी मुंजावानी मस्ती करतोय तुझा पोर, जणू भूत्यानीच शिकवलं हाय त्याला. आंबे म्हातारे, तुझ्या चिकलू न त्या जंगलातल्या ब्यादीला गावात आणलंय. महादेवानं वाचवला तुला भूत्यापासनं आणि दवापट्टी करून गावाच्या येशीवर आणून सोडला तुला. म्हातारे, तुझ्या चिकलू न त्या जंगलातल्या ब्यादीला गावात आणलंय. बोलायला लागली हा? साळू, काय ग साळूताई, असा का आंबील पेला का चेहरा तुझा? माझ्या आई बापासनी बी मला घराबाहेर काढायची घाय झाली आहे ना व. अशोकराव कदमाला शहरात निरोप धाडलाय मी. मग आता? त्या अगोदर ही रीत उडी नाही मारायची मी. पण तुला तर पावता येतं. थांब थांब, मी काहीतरी शक्कल काढतो. बरे वाय माझ्या शूर शिपाई, स्वतःची चड्डी सावन्न जमल तुझ्याच्यानं तरी लय झालं. काल जंगलातून आलास तेव्हा पिवळी. तू काय म्हणून जंगलात गेली? पण तू लगीन का नाही करत? आजी पण तुला नेहमी म्हणती, साळू वय सरायच्यात लगीन उरक म्हणून. मला मनासारखा सखा लाभला तरच मी लगीन करेल. म्हणजे कसा? सांग ना, सांग ना, सांग ना. दारी तुझे आणले तरी बिल्ला की तुझं वय ना. डिंपांग वरात डिडपांग बाजा आम्हाला
डोक्यावर वाटणार मिर्या गो कोणाच्या दारी तू नांदणार कष्टाची भाकर मिळविल जो मला पिरमाचा तुकडा भरविल जो कष्टाची भाकर मिळविल जो मला पिरमाचा तुकडा भरविल जो बनून माझं बुजगावन जीवान माझी राखण करील जो पिरतेची पीक करून बहाल मला फुलावानी हळूवर ठेवील जो मी त्या परीस लगीनच करायची नाही मी त्या परीस लगीनच करायची नाही साळूताई एकंदर अवघडच होतं की तुझं पण बघ कसं असतंय तुझं नशीब चांगलं म्हणून तुला माझ्यासारखा मैत्र गावला मी अगोदर शोधलाय तुझ्यासाठी अगदी तुला जमन असा कोण भूत्या चिकल्या मसल्या मेल्या हा माझ्या हातात चांगली धावते तुला ए चुप भूत्या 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 ए शान्या तू भूत्या नाहीसच तुझे पाय साधेच आहेत भूताचे पाय उपरत असते ठाव नाही का तुला कोणाला फसवतोस म्हणजे मी बरोबर ओळखलं ए बोल की आता का तंबाखू खाल्ल्यावानी गप तुला काय वाटलं तू काल मला एकदा घाबरवलंस म्हणजे मी काय परत येणार नाही बोलता येई ना वय तुला पाय मुरगळला नाही जायलाच लागणार ए थांब की जायलाच लागणार ए भूत्या नाहीस तर मग कोण आहेस तू हे गवत का बांधलं सांगायला तुझ्याकडे कापड नाहीत मला पट्टी काल तूच बांधलीस ना सांग सांग तुझं नाव काय तू राहतो कुठं तू इथं कशा पायी आला तुला भूत्याचं भ्या नाही वाटत सांग की लई दुखतंय का चेपून देतो माझी आजी पण म्हणती मी लय आगाव आहे म्हणून
पण भूत कुठं गेलं? पाय महत्वाचा अवयव आहे. या अवयवामुळे दुसरे अवयव इकडं तिकडं जाऊ शकतात. तू भूत्याला ओळखतो का? हा? तू कुठून आला? कधीपासून जंगलात आहेस तू? सांग ना. काळाच्या मुठीतून गेले जे निसटून, फिरून उकराव कशा पायी. कधीपासून ताप येतो? 3-4 दिवस झाले. 3 दिवस झालं. काय म्हणला का की खूप ताण लागते? वय डोकं दुखताय, हातपाय दुखतायत, घशात टोचल्यासारखं होतं, हा चक्कर येते, जबडा आखडल्यासारखा होतोय, वय असंच म्हणत होता. कंठगुब्ज सन्निपातक ज्वर. इथं कसा काय उपटला? पोराच्या खाण्यात काही विपरीत आलत? ए किती सवाल विचारणार? काय झालं हो माझ्या पोराला? काय नाही, आगळाच रोग आहे. याच्यासाठीच तुला आणलाय ना. मग काय झालंय ते बघ, आणि ते की काय द्यायचंय ते. कंठशुष्कता वर्धच्छदाती, श्वासः प्रत्यापोर्चिर्दाहो, देहरूजा तृषापीच, अनुस्तंभा शिरोतितस्तथा. पोराचं नशीब थोर म्हणून मी गावात होतो. येळीच इलाज झाला नाही. नाहीतर तुला जेत्ता चाळला नसता का? म्हणजे तुझंच नशीब चांगलं येईल का? माझं लेकरू बरं होईल ना हो? वय वहिनी साहेब. ए वहिनीच्या पाटलीन बाई म्हण, पायाची वाहन डोक्यावर ठेवायची का? वय पाटलीन. चल निघा आता. बुद्धी ज्याची क्षीण, आणि शेखर बरा होईस तोर गाव बाहेर पाय ठेवलास तर बघ. वृत्ती ज्याची हीन, राग अशाचा धरावा कशा पायी. आली का यात घरची? माझ्या गळ्याला पडते खडी सख्या दे, दूध खुडी मी भळी सख्या रे, दूध मुंबईसून रघुबावजी आले ती. दुपारच्याला तुम्हाला विचारत होते. वय भेटला मला. काय म्हणले? काय नाही, विचारत होता मुंबईला येतो का म्हणला. मुंबईच्या डॉक्टरांना अजून काविळीवा नागिनवा औषध नाही गावलंय, तू 2 दिवसात बरी करतोयस म्हणला. चल खोऱ्यानं पैसा वळशील म्हणला. काय ठरवलंय? विचार करतोय आता. रघु इथं राहणार म्हणजे त्याची खोली आहे, एक गाळा बी आहे, दवाखाना थाटता येईल, 24 तास नोकर बी आहेत. मग एखादी बायको पण द्या म्हणावं त्यांना. होय, आता मुंबईत बायकांची काय कमी आहे? हा, पण तुझ्यासारखी कुठं गावणार ग? आमच्या अंगाला असं काय सोनं चिकटलंय? अगं सोनं नाही ग, पण तुझ्या अंगाचा वास आहे ना. तू कुठं गावणार मला मुंबईमध्ये? मी रघुला म्हणलं बी की माझ्या बायकोच्या अंगाचा वास नाही आला ना तर मला फेफरं भरल्यागत होतंय.
त्यासनी काही लाज शरम आहे की नाही? काय वाटलं असेल त्यांना? त्याला काय वाटायचं? मला काय वाटतं त्याची काळजी कर. राहू द्या. हे बघा, 7 दिवस झाले डाग जाईना. अंगभर पदर घेतला की गावातल्या बायका चौकशी करते. मग जायचं नाही घराच्या बाहेर. असं हम्म. मग काय करायचं घरात बसून? नाही मी सांगतो ना काय करायचं ते. राहू द्या. अगं तुम्ही बोला नुसतं. बर पुढचे 10 दिवस तुझ्या कनवटीलाच राहतो चवली पावली सारखं. मग तर झालं. बघा हा बघतो ना. हा आता तुम्ही म्हणला होता कुठं बी जाणार नाही. आता जर का तुम्ही कुठं गेलात ना तर बघाच मग कायमचे निघून जाईल नाही रे. पुन्हा कधी बी दिसणार नाही. जा तुम्ही. अहो जा ना बिगी. सकाराम वैदू मीच माय दातल्याला सणावर डसलं. काय जनावर होत? कांड 6 कोंबड्या लावल्या चकमाला, पण 6च्या फडफडून मेल्या. बर कुठं जायचं? बेल्लार पाडा. बरं दम मी आलोच. दारा ये घाला. बर दरवाजा लावून घे. हा हा हा. उजडल यायला चल. आनंदात दुसऱ्याच्या मिळमोद जो मनाला हाव अजून ठेवावी कशा पायी. तुला भाड्यावर बोलवलंय. काय रे? पाटलाच्या पोराचा ताप लई वाढलाय. अरे सन्नीपातक ज्वर आहे तो. मी दिलेल्या औषधाचाच परिणाम आहे. सकाळपर्यंत उतरेल. ते मला काही माहित नाही. तुला यावंच लागल. अरे म्हातारीच्या दादल्याला साप डासलाय. मी नाही गेलो तर जीवावर बेतल. सकाळच्याला येतो ना मी. याला समजल मग कुणाच्या जीवावर बेतल ते. म्हाताऱ्याच्या जीवाचा धोका टळलेला आहे. काळजी करण्याचं काही कारण नाही. सकाळी नरम भात कर दे त्याला. मग बघ कसा तुरु तुरु चालतोय तो. पाया दातल्याला तुझं कवलं लेकरा लय उपकार झालं र बाबा. कसले उपकार? काय करते ग तू म्हातारे? हा आई सारखे माझ्या तू आना. तुझं पैक कसला पैका आलाय? चल राव. देव तुझं नी बरं जात करू नी र जात बाळा. माझ्या कानाला पडते देह बेचिराख झालं भान भाजून निघालं काही माघारी उरल कशा पायी सुचना कळना वाट थांबना वळना
स्थिर राहिलच कशा सदा ही धासती जिथे जनांची वसती परतून हा जुगार कशा पायी निसर्गाची माया मोठी जाऊनिया तिच्या मिठी विसावया बसू नये कशा पायी ऐसी भयानक कृती हिंस्र श्वापदा लाजविती प्रकृति की विकृती ही मानसाची. काय राव दिलप्या हा मेवण्याला लाईटिंग काकत होता की मी हरिण खाऊ घालतो आणि येड्या त्या पळलं ना आता. अरे पण जखमी झाले एवढं नक्की बघ. अरे ते जोसात पळतय आता कसं खावणार. अरे पडला असं इथंच कुठं तडफडत. उच्च मानसाची जात उजवी साऱ्या प्राण्यात महासंहार नाहक कशा पायी मग लोपला काहूर अनगवसला सूर शांततेन भरपूर घनदाट यावनात आयुर्वेद शास्त्र थोर दावे वाट जाया मोर मागे वळून पहाव कशा पायी क्षण जो निसरला भूत जो विसरला फिरून जागवावा कशा पायी. कुठे आरुला? आयुष्य सुंदर आहे अजून सुंदर बनवणार. कोण आहेस तू? रडणार नाही. सांगतो का? सुंदर आहे आयुष्य अजून सुंदर बनवणार. अजून तू माझा दोस्त बनशील का? अजून नाही म्हणलास तर जाऊन सांगीन समजा गावातल्या माणसांना. वाट लागणार खलास का? माणसं येणार. हे चिंतामणी सर्ज्या लक्ष्मणा प्रद्युम्ना गेलं रे बाबा सगळं गेलं. काय गेलं? शांती गेली इथली शांती. माणसं येणार 1 2 3 100 200 अख्खं गाव येणार. जाळून टाकणार समद्याची राख करणार बाण मारणार गोळी मारणार भरल्या पोटी. हलकट माणसाची जात हलकट नालायक माणसाची जात. तू बी माणूस नाही लहान पोरगा आहे मी. आपण माणूसच होणार ना. काय बाय करणार तो सासर तर नाही होणार माणूस. हा वंगाळ करणार. शपथ तुझ्या गळ्याची. हा. विश्वास नाही तुझा? विश्वास केला पानिपतात. माधवराव पेशवा राज्य यक्ष्मा क्षय त्या येळी क्षयावर जालीम उपाय नव्हता. म्हणजे कोरडी हवा योग्य व्यायाम काय बोलतो तू? शतपल द्रुत
दशमूलादी धृत शीतोफलादी चूर्ण यानं क्षय आटोक्यात ठेवता येतो. तू जाऊन सांग समजा गावाला येऊ देत. जंगलाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जाऊ दे जा सांग जा जाऊ. एकट्याचं हायवे तुझं जंगल, माझं पण हाय. हे ते बघ ते आले गाववाले कुदळ फावडं घेऊन आले. ते बघ हा गाववाले येणार इथं जंगलात. भुत्या जाणार, गाववाले येणार, वाट लावणार, भुत्या नाही सवणार. तसं असेल तर नाही सांगणार कोणाला. तुला नाही आवडत माणसं तर नको. मला बी नाही आवडत. अरे भुत्या नाही सांगणार कोणाला. सांगून थकलो, पण चिखल्यावर काय परिणाम नाही. गरीब गायगत पोर माझं, पण मला वर उलटून बोलायला लागलं. कुणामुळं? माझ्या गोट्यातनं सगळी गुरं सोडून दिली. 2 दिवस लागलं शोधाया. आणि माझ्या पाहुण्याला मुद्दाम चुकीच्या रस्त्यात जाऊन पार पुढच्या गावाला धाडला. अहो संबंध तुटला माझ्या अख्ख्या घराशी. दाराचा आडसरच लावून घेतला हो माझ्या घराचा. वरून असा हात घालून काढताना माझा सदरा पार बावळ्यापर्यंत फाटला. आजे एकदा सांगतो, उगा आमचा हात उठून एकाचं 2 व्हायच्या. चिखलूचं काय ते बघा. सारी मुले उद्या ह्याच्यामुळे बिघडली तर आई विना पोर म्हणून किती दुर्लक्ष करायचंय. काय करायचं ते येईच बघा, नाही दोघांना पण वाईट टाकावं लागल. काय सरपंच? जरा थांबा समदे. आता तुम्हीच बघा त्याचं काय करायचं ते. ती काय बघणार? माझ्या ऐकाल तर यावर एकच औषध आहे बघा. त्या चिखल्याच्या डोसक्यातलं भूत बाहेर काढायला हवं. हा, कसलं भूत? त्याला भूत्यानं धरलं, फार झपाटून टाकलं. त्याचा बंदोबस्त करायला हवा. ऐकलं का म्हातारे? ए आता किती भाव खाणार? नाही सांगणार कोणाला म्हणलं ना 10 वेळा. चल, मी जर कोणाला सांगितलं तर तुम्हाला परत कधी भेटू नको. बस. ये की वरच बसाय काय माकड आहेस तू? ये की आपण दोस्त की नाही? हे बघ दोस्त की नाही आपण? हे बघ पक पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक. शपथ घेतली ना तुझी. आता कोणाची शपथ घेऊ? आईबाची? पण मेलेल्यांची शपथ कशी घेणार? आजी आहे तिची घेऊ. अरे पण खोटी शपथ घेतली तरी मरणार नाही. खमकी आहे म्हातारी माझी. अरे नाही आणणार माणसं मी. मला बी फारशी आवडत नाहीत माणसं. अजिबात आवडत नाहीत. गावातली माणसं लई खराब, माझ्यावर खार खात्यात. मी लई हुशार आहे ना म्हणून लहानपणापासून. अगोदर मी समद्यांना घाबरत होतो. आता समदे मला टरकत्यात. म्हणत्यात मी भूत्याचा माणूस आहे. भूत्याचा माणूस. पण भूत्या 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 उपजत मानसिक हिंसकता, इंद्रियोपघात भाव, गर्भावस्थेत परिणाम किंवा मनोविघातक करभाव. उपायाने योग्य उपचार शक्य. क्षीरधारा व अन्य शिरधारा करावी. गावकऱ्यांच्या बोडक्यावर बी 5-50 किलो आवळा ठेचून कल्प थापाय पाहिजे. हा मला बी गावकऱ्यांना इंगा धावायचाय. पार हैराण करायचंय त्यांना. मला मदत करणार? अरे गावात जाऊन मी काय पण सांगणार नाही. मी गावातून आणि तू गावाबाहेरून पार चेपायचं त्यांना. प्रतिक्रियेवरची प्रक्षिप्त प्रतिक्रिया. मानसिक संतुलन आवश्यक. मंडूक परिणीच्या गोळ्या करून प्राणकाली आणि उदानकाली 2-2 द्यायला पाहिजे. मजा येईल ना? समजे हैराण होतील. कपकार काय तू माझ्याकडे बघतोस की नाही? चल जातो म्या. आज बी आजेचा मार खायचाय. आताशिवाय मला मार लागत नाही, पण आजेला बरं वाट म्हणून बळ चढतो म्या. तिच्याशिवाय हाय कोण मला? चल जातो म्या.
माझ्यासाठी काय आणू का गावातनं? काय पण लागत असन तर चिकलूला सांगायचं. चिक्की आवडती का? मला लई आवडती. वाणी येडा आहे आमचा, सारखं चोरतो त्याच्या दुकानात. वाणी येडा आहे आमचा, सारखं चोरतो त्याच्या दुकानात. करशील चोरी? कुठनं आणली? कुठनं आणली? होतो का नाही? काय केलं कुठनं आणली? कुठनं आणली? कुठनं आणली? काय केलं माझ्या पोरानं? का कुठनं आणली? किती खातोय चोरून? कोण म्हणताय या? मी म्हणतोय कुठनं आणले पैसे? मी दिलते त्याला. उगी पांडू, पांडू. ए पा आयुष्य सुंदर आहे. मी अजून सुंदर बनवणार. पंचायती मोहर मला मान खाली घालायला लावतो. वाण्या, ममद्या, सोपान्या. मास्तरला काय सांगू? काय सांगू मास्तरला? ते कोण तुला विचारणार आहे? असं ते कोण विचारणार आहे? व्हय? अगं अजय मारू नको, मरण मी. मी बी मरल म्हणतोय. आज तुला शेवटचं बजावून ठेवते. पुन्हा कुणाची तक्रार आली तर नाही बघ आता. अजय गौरा रडतीये बघ. हे ज्यादा हुशारी दाऊ नकस. अगं मी खरंच सांगतोय, ऐक तर खरी. गौरक्का काय झालं? काय दशलीला हिथंच थांबायचं. हिथून हल्लास तर तंगड मोडून ठेवीन. हळदीचा लेप लावा बघा. बरी होईल ना ती. गौरी अगं का रडतीयस? अरे देवा काय झालं कल्याणीला? गौरी अगं असं काय करतीस? धीर धर बाय. कल्याणी अजून हाय ना जिती. आपण कौल देवाला. कुणी काय बी करू शकणार नाही. भूत्याचा कोपाया 3 दिवसाच्या आत कल्याणी उगा जीव आहे म्हणून टाळा लावू नकस. आपला चकला ना तर अर्धी मिशी काढून फिरू. चिकलू ए. हसतोस काय? तुला आनंद झाला ना कराट्या? चिकलू घरला जा. कोणी काय केलं? असं काय करतीस गौरी? रडू नको. किती त्रास करून घेतीस ग? अगं देवाला कौल लाव ना आपण. असं नाही करायचं बाई. आता या कल्याणीच्या पाठोपाठ किती गुरु आजारी होणार देव जाणे. गौरकाच्या पोटाचा आधारी कल्याणी आता काय करल ती एकली बाई? हे साळूबाई ये बघ, एक काम कर बाई. एवढी भाजी भाकर नेऊन दे तिला. 2 घास खा म्हणाव. त्या हिरीवरल्या भूत्याच हे काम. हलकट चांडाळ मेला पार जगबुडी पोतर घुटमळत राहील. योगात काळ्या तळपट तळपट विलविल याच. नाही तर काय? भूत्यानं काय बी नाही केलं. काय म्हणलं र? जागा हायस का झोपेत बडबड तू यास? अरे भूत्या नाही सांगणार कोणाला. सांगितलं का? भूत्या इथून गेलाच म्हणून समज. ए चिकलू काय विचारलं मी? काय नाही, झोपेतच आहे. आता येऊन बघतो तर काय झाडावर एक काही नाही. दगड मारून मारून 5-50 नळ मोडलं ते वेगळं. आता बसली का 5-10 हजाराला चाट. अगं नवीन नांगर घेण्यासाठी पैक बाजूला काढून ठेवलं होतं. ते घालावं लागणार ना आता. आता काय माझ्या दातानं नांगरू का माझी जिबी? अरे पण कशावर चिकलून
चोरल्या तू बघितलं त्याला? आता दुसरा कोण अगोचर आहे का गावात? आता आणि काय केलं रे या चिकल्यानं? त्यानं नाही, आम्ही खालच्याला कैऱ्या चोरल्या. तू लोणचं बनवायला पाहिजे होते ना व, म्हणून शंभू काकाच्या शेतातून आम्ही चोरल्या. आता कानपट्या मार खातोय. खबाता आणि एक सबूत बोल नकोस कोणाला. चल आता कुमार घरी चल. अगोदर बाहेर बोलू त्याला. झोपलाय त्यो. आधी उठव त्याला आणि तुडव, नाहीतर तालुक्याला जाऊन पोलिसाला आणतो. ए गपजर भडक्या. चिकलू मसन्या, तू काल याच्या शेतातल्या कैऱ्या चोरल्या? त्याला काही चरतेस म्हातारे, मी सांगतोय ना मग. वय वय चोरल्या. ए खुटारड्या, काल दिवसभर मी जंगलात होतो. विचार भुत्याला. तू जंगलात गेलता? जंगलात गेलता? भुत्याला भेटला बाई? आता येतो का? काय करतोय तिकडं? चल ये लवकर. मसन्या, काल तू याच्या शेतातल्या कैऱ्या चोरल्या? त्याला काही चरतेस म्हातारे, मी सांगतोय ना मग. वय वय चोरल्या. अरे बोल की. बघितलं साचे, माझं ऐक, मी त्याला पोलिसात देतो. किती सांगितलं तुला? गौरी आले आले ग बाहेर, रडू नका. ए शंभे, आता निघायचं बघतो का नाही? तुझ्या बाचं दोतारे. टिंपटिका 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 पक पक पकाक. का कापली? का कापली? हे बघ हे बघ हे बघ हे बघ. अरे पण मी काय म्हणतो, हे जास्त चांगलं दिसतं का नाही? सांग सांग. हे समजा काय आहे? भारी रे. हे काय आहे? काष्ट औषधी कधी न संपणारा साठा. हा कर. त्यालाही कडू आहे. हा कर. हा गोड आहे. दे की अजून. जीवा लवले आजाराला आमंत्रण अगदी वाजत गाजत. तोंडावर ताबा पाहिजे, मोकळी हवा, योग्य व्यायाम. भुत्या, ए भुत्या, अरे गौरक्का नावाची थेरडी आमच्या गावात राहती. लई खाष्ट आहे. तिची कल्याणी गाय आजारी आहे.
सडाजवळ एवढी मोठी गाठ आहे. शोथव्रण चिकित्सा. हे काय बरळत राहतोस येड्यागत? लय झाक आहे र. भूत्या साहेब. उई, काय माधवा, बरे आहे ना? अरे चावण की. अरे बिनिशारी आहे. सर्पदांशौरीला शीर्षादी आगत काढा किंवा चूर्ण. केरळामध्ये अधिक संशोधन चालू आहे, पण मला औषध सापडले. सापाच्या इशापेक्षा साप चावला या भीतीनंच माणूस मरतोय बघ. भारतात इशारी जाती फक्त 5. कंच्या, घोणस, पुरस, मण्यार, नाग आणि माणूस. बाकीचे सगळे शेतीला लय फायदेशीर. भूत्या, सडाजवळ गाठ, रक्तस्त्राव, पडलेले कान, चारा पाणी खात नाही. अरे 3 दिवस झालं काही खाईना. गपगार पडून असती. ए, तू काय येऊन गेला का काय गौराकाच्या गोठ्यात रातच्याला? लक्षण्यजन्य रोग निदान, बाह्योपचार, चित्रक, शिगरू, हळद, मंजिष्ट याचा देव. आपण त्या गाईला खलास करूया. तुम्हाला मदत करणार? एक देऊया तिला आपण. प्रतिक्रियात्मक हिंसक भाव, दीर्घकालीन उपचाराची आवश्यकता, इलाजाची गरज. कोण काय ऐकत नाही, कुणाला सांगतो तू? दिडीमी ताला जंग, मर्जी का साला पण कुठं संप्रमाणात वाटून घेणे. अग्निसंपर्कात सापरं ठेवायचं जालिमिश तयार. गाय तडफडून मरेल. ताम्रमूळ सिद्ध सूर्यास्ताला तयार होईल. डुंपटिकम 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 डुम. गावाला अद्दल घडवायची म्हणजे स्वतःला अक्कल पाहिजे. हाय मला अजून पाहिजे. आबाळा एवढी कशी आणणार? सगुने, शाळेत जाऊन शिकाया पाहिजे. हुशार आहे हो माझी सोनी. शाळेत जा, शिक. आपसुकच अद्दल घडल गावाला. सगुने, आजपासून जाईन गा शाळेत. सगुने, संध्याकाळी इख तयार असेल ग. डुंपटिकम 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 डुंपटिकम. नमस्ते गुरुजी. काहीतरी धोका दिसतोय. देवा वाचव रे. नाही. बरं शांत शांत बसा सगळे. मला सांगा, मोसमी वारे कधी वाहू लागतात? लई गरम होता तेव्हा. चूक. दुसरं कोण सांगेल? म्या सांगू मास्तर. मी काय विचारलेच नाही असं समज. सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होऊन जेव्हा कमी दाबाचा पट्टा समुद्राकडून जमिनीवर व्हायला लागतो त्यांना मोसमी वारे म्हणतात. ते जमिनीवर वाहत्यात. साधारणपणे डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान व्हायला लागते. शाबास. आणि काय शिकला? कुठलं मास्तर गपकारच राहिला. बसून राहिला एकाच जागी. बर, हे खायला घाला तुमच्या कल्याणीला. एकदम गपगार होईल. अरे पण ती काही खात नाही ना. यात उपळसरी घातली. कोंडा मिसळ कोणाला कळणार नाही. कोणी हाय काय? काय हे लय झाली मे. युगोध, औदुंबर, अश्वत्थ, प्लक्ष, व्यतस आणि चित्राव. तिच्या सडाला बी लावते.
काय चाललंय हे माकडा काय करतोस रे फुकणीच्या काय काय घातलंस रे गायला सांगतोस का लात घालू हा थांब थांब सगळ्यांना बोलावू ए म्हातारे बोला. तुझ्या गायला मारलं ना चिकल्यानं अहो मी काय नाही केलं मी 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 औषध देत होतो. औषध देत होता दुकान धुता येते का तुला अहो शंभू काका ऐकून तर घ्या. अरे गप दात पाडी तुझं अरे तू गावाला लागलेली नरपती आहे थांब तुला धावतो सांग काय खायला घातलं गाईला हे बघ हात सोडत नाही तुला बरा गावला हातात हा सांग काय खायला घातलंस गाईला सांग हे आजी बघ की हा काका उगाच कावतोय. मी कल्याणीला औषध देत होतो. कसलं औषध अरे काय करतोस पोरा इश खाऊ घातलं बघ गाईला आमच्या पोटाच्या डोळ्यांनी पाहिलं काय रे जगल्या होय तर अरे आई बापाला खाऊन पोटला भरलं तेव्हा माझ्या गाडीच्या जीवावर उठला. सांगितलं नाही एकदा काय नाही खायला घातलं. आणि सडावर पण त्यानं इक लावलंय बघ अरे माझ्या देवा तुला सांगते मी सैतानाच्या पोराला वाढवते तू मुडद्या उद्या माझ्या कल्याणीला काय झालं ना तर तू बी आहे ना मी बी आहे आजी बघ की तू अधुगर घरला चल चल घरला तू तरी सांग की काय सांगणार आता कोणाला स्वतःच्या वासरावानी दूध पाजलं तिनं तुला. चल आधी घरला चल बघते तुझ्याकडं लई रंगाला आलायस हा विदुळवाट्या तुला एवढा मोठा केला तू माझ्याच तोंडात माती घालतोयास हा अरे मुक्या जनावरांचा जीव घेतोयास नरकात जाशील की मेल्या गावात तोंड डावायला जागा ठेवली नाही आता दमधर मेल्या पाठीवर नाही पोटावरच मारायला पाहिजे तुला आज तुझी भाकर बंद आजी. अरे गप तुझी माझी ती असते तर तिने मी हेच केलं असतं आजी गावात राहायची सोय ठेवली नाही का आपल्याकडे? जीव नकोसं करून टाकलं सारखं इथं जा जाऊ नको म्हणलं तरी पुन्हा दशामुळं पडबडगट्टा पडहोमम मन्नाकाटी बळपाडपा दशामुळं पडबडगट्टा पडहोमम मन्नाकाटी बळपाडपा दशामुळं पडबडगट्टा पडहोमम अनुकात घाबरलो ना मी आकाशात काय बघतोस तू. तारे चंद्र बुध गुरु शनी व्यादाची चांदणी सप्तर्षी त्यांना काय शिकवतो तू. ते आपल्याला शिकवतात काय शोधा वाट आपली आम्ही आहोत साथीला आज ना उद्या घावल तुम्हाला मग गावली. माहित नाही हा म्हणजे तुला माहित नाही असं बी काहीतरी हाय या जगात. चल चल धावतो तुला वाट चल चल कुठे अरे चल की. सरपंच काका ओ सरपंच काका दार उघडा की. कोण आहे रातसर मारायला आले रे काय रे चिकल्या रात्रीच्या येळाला काय तुझं इथं हा काय आहे. ओ तुम्हाला भेट आहे माझ्या मैत्रिणाला आणलंय. कोण कुठे राम राम पाटील आज माणूस खायचा म्हणतो माझ्या माझी गौरकाची गाय मेली गौरकाची गाय मेली तिला मारली. कुठे तू चिकलू अधुगर आण माझ्या समोर दारू काढ चिकल्या मी काय नाही केलं. कुठे
ऐक रा. अरे ऐक रे माझ्या सोन्या. अरे माझ्या पोरा र. अरे सोन्या माझ्या, लई बोलले ना मी तुला बाळा. हा, लई मार पडला ना पोरा तुला माझ्यामुळं. पर तू देवासारखा आलास र माझ्या पोरा. तुझं ते औषध मला आणून देशील? आणून देशील आणखीन? अरे तोंड गोड कर, लाडू घेऊन आले मी तुझ्यासाठी. काल रात्रीला मी कल्याणीच्या सोबत गोठ्यामध्ये झोपली. माझं लगीन झालं तेव्हा माझ्या बरोबर आलेली चांदीची पाडी यमुना, तिची चौथी पोर रत्ना, तिची पोर माझी बाय ती. म्हटलं हे शेवटचं दर्शन माझ्या पोरीचं. माझ्या धन्यापेक्षा तिच्यावर माझा जीव आहे र. अरे सकाळी हंबरडा फोडला म्हणून उठून बघते तर काय, माझ्या कल्याणीच्या सडेची गाठ फुटलेली, घाण वाहत चाललेली, आणि माझी कल्याणी अशी चारा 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 खात होती पोरा. माझी बाय ती. मला मला ते औषध आणखी आणून देशील ना रे पोरा? हा, आले का पोरी? चिकलू माझा गुणी थोर जणू देवाचा उतार. चिकलू माझा गुणी थोर जणू देवाचा उतार. चिकल्या, ए थांब की, ए थांब. काय हे कल्याणीचं असं कसं झालं? काय कसं झालं? कोल्या गपगुमान सांगतो का भांगड काय? भांगड नाही तर काय, एकदम पलटी पडल्यागत झालास. हा, लपवू नगस माझ्यापासून. कोणी गारूड केलंय की काय माझी चिकल्या? कोणाचं पुण्य लाटतोस रे लुच्च्या? सांग की. सांगू? हा, खर खर सांगू? मुर्द्या सांग की बिगी. कल्याणीला काय दिला तू? औषध. अरे औषध कोणी द्यायला सांगितलं? मला कळतं, हुशार आहे मी. सांग का? शाळेत पण जातो. देऊ का? सांगायच पाहिजे. सांगतो सांगतो. त्याने सांगितलं. चिकलू, थांब. ए, चिकलू. काय मेली का कल्याणी? अरे खोटा डाव खेळलास तू. औषध दिलंस. सगुने, गाईनं चारा खाल्ला, पाणी प्याली, सडाची गाठ फुटली, पू वाहून गेला. समद्याने आमचं कौतिक केलं. तुला काय माहित? बरं बाबा, चुकलं. आज नक्की इक देतो. हा, जनावरांना नाही काय करायचं. त्यांनी काय केलंय मला? कल्याणीनी तर आजपर्यंत कोणी कौतिक केलं नव्हतं माझं. विपरीतच घडलं म्हणायचं. का रे चिखलू, तुझा तो जगला आता अर्धी मिसळू ठेवून फिरणार नाही का रे? समद्यांची थोबाडा बघण्यावानी झाली असतील. कौरक्क तर सारखी एरवी बोलून आणि आज मुख्य घेऊन हैराण केलं. तिनं लाडू पण दिला. हे घे खा. भाकर, साखर आणि कल्याणीचं तूप. साळू पण येडीच झाली. म्हणायला लागली काय भांगड आहे. मी म्हणलं भांगड का नाही. तशी म्हणती लपू नगास. काय ते नीट सांग. सांगितलं का? भूत्या इथून गेलाच म्हणून समज. अरे शपथ हाय ना, म्हणून तर नाही सांगितलं.
ए भूत्या, साळूला तरी सांगू दे की आपण शपथ घालूया ना तिला पण. कोण रे ही साळू? अरे तुला सांगितलं होतं की साळू बद्दल. माझी दोस्त आहे, म्हणजे मोठी आहे, म्हणजे बघ मी आणि अजून अर्धा मी लावल्यावर होईन एवढी. आमची आजी हमेशा म्हणते. काय म्हणते? साळू माझी सोनपरी. आजी म्हणती कशी रुजली तुळस भांगीच्या पोटी. सुंदर साळस ठेंगणी की काय म्हणतात ती. गोड साखरेवाणी हसती. आजी म्हणती कापसावानी केस मऊ मऊ दीड हाती आणि मैनेवानी काळी कांती. आजी म्हणती नाही चुकलं खाल्ली बाचका भर माती. अरे अड्या, करवंदासारखं काळ काळ केस दीड हाती, कापसवानी गोरीसा गुना केतकीची पाती. रांधायला सुगरण पोर पोटात दे भरती. नशिबात आहे कोणाच्या र. आजी म्हणती अरे भूत्या, भाकऱ्या तर असल्या गोल गोल करती. झाले की नाही चंद्रावानी गोल. बघताय काय, खावा ना. नाही बघतोय. कुठला चंद्र गोले, पुनवेचा की औषधचा? नाक काय मुरडती ग? या नाकामध्ये तर अडकलो. नाहीतर माझ्यासारख्या गाड्याने तुझ्यासारखी काळी ढाबरी डबरी नवरी कशाला केली अस? सोडा ना, भाकर करपल. करपू दे. सोडा ना, भाकर करपल. करपू दे. करपली की अजून खाबरास लागते. भाकर करपल ना. करपली वास येतोय. फिरवू तरी द्या. मी फिरवतो. पुत्या, मी काय म्हणतो, तू साळूशी लगीन केलंस तर कसं? लगीन म्हणजे मज्जाच मज्जा. वरात येईन, घोड्यावर पुढं मी मध्ये तू आणि माग साळू. तू तुझ्यासाठी कापडान आणि ती तुझ्यासाठी भाकऱ्या बडवीन. गोड गोड बोललात की पोरवी होतील. हाय का नाही? ए भूत्या, करशील ना साळूशी लगीन? ए भूत्या, सांग की र, करशील ना? करशील ना साळूशी लगीन? ए भूत्या, अरे करशील ना? मग बोलणी सुरू करू. तुला कितींदा सांगितलं मला माणसात जायचं नाही म्हणून, आणि शाळेत जाऊन मला शिकवणार होतास, त्याचं काय झालं? हा काय चाललोच आहे. ए भूत्या, मी आता काय बोललो त्याच्यावर विचार का काय म्हणत्यात तो जातो. वारे समोरच्या टाकीत पाणी किती, पलाश जताची कलम 25 जणू रेणूंची कशी युती. केशव शूद केशव कुमार यातले नक्की अत्रे कोण? समजत नाही, रुमजत नाही, काय समजत नाही, रुमजत नाही. चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, हे चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, हे चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, हे चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, चिखलूचा मेंदू भुकाचा द्रोण, हे चिखलूचा मेंदू. सगुने, खूप शिकायचं, खूप हुशार बनायचं. डिपाडी डिपांग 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 अटाली पानाच्या नाराची डाळ. डिपाडी डिपांग डिपाडी डिपांग अटाली पानाच्या नानाची डाळ. त्यांनी का नाही शाळेत जायचं, भिंडास टाकून मोठी डांग. बघायचं, ऐकायचं, समजून घ्यायचं, घरून बसायचं पहिली रांग. डिपाडी डिपांग डिपाडी डिपांग अटाली पानाच्या नानाची डांग, अटाली पानाच्या नानाची डांग.
मागून होपला वळसा घालून खलाशी गेला कोण मला सांग? वास्को कोलंबस? नाही कोलंबस निघाला. चिखलूचा झाला मामा, चिखलूचा झाला मामा, हे चिखलूचा झाला मामा, हे चिखलूचा झाला मामा. डिपाडी डिपांग आडानी पन्नाच्या नानाची टांग. चिखलू सांग, चिखलीमध्ये जन्म झाला कुणाचा? टाक्या टोपे. नाही नाना फडणवीस की झाशीच्या राणीचा. येड्या खुड्या जडबुडाच्या लोकमान्य टिळकांचा. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जन्म 1856, मृत्यू 1940. म्या शेंगा खाल्लं नाही, म्या फॉलो उचलणार नाही. याच स्वाभाविक चुनूक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. विंग्रज सरकारच्या डोक्या ठिकाणावर आहे का असे खडे सवाल? मंडळाच्या तुरुंगात गीता रस या ग्रंथाचे लेखक, सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना करणारे तेल्या तांबोळ्यांचे नेते. एडिसनच्या डोक्यामध्ये पेटला कसा दिवा? वॉलच्या गोलामधली काढली कोणी हवा? जेम्स वॅटची किटली उकळून शोध कसला लागला सांग? शाबास. करता कोण, कर्म कसले, क्रियापदाचे कारण काय? संस्कृत मधल्या प्रथमा द्वितीया राम चालवा ओढत पाय. राम रामो राम हा प्रथमा, रामो राम राम हा द्वितीया. ढांचे के आधार पर लिखना कहानी केवढा सोपा है. ABCD स्मॉल कॅपिटल. विंग्रजीचा तर वांदाच नाही. विंग्रजी लई महत्वाचा आहे. आता समज आपल्याला म्हणायचं असेल की झाड आपल्या पानांनी श्वास घेते, तर असं म्हणायचं की ते हे रे आपलं काय ते. Plants breathe through their leaves while humans use their noses. Is that why we sleep on cots and plants have beards of roses? Surprise? Surprise adds punch to life, my boy. And spice comes from variety. Kindness, compassion are excellent virtues. But knowledge is man's topmost beauty. सूर्याची किरण हिरवी पानं करती कशी दिश्वासोच्छ्वास. मृगजळ म्हणजे बाष्पामधल्या प्रकाश किरणांचा आवाज. धावत हरिण वेगनी त्वरण अंतर मोजायचं एक काय. 22 वरती 7च खालती तरी त्याला म्हणतात पाय. गारोखाची जैती याच्या डोंगरांची ही अडवी रांग. डिपाडी डिपांग डिपाडी डिपांग अड्डानी पन्नाच्या नानाची टांग, अड्डानी पन्नाच्या नानाची टांग. वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं. याहून जास्त कुठे शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग. या विठ्ठ्याला कुठे घेऊन चालला? अरे त्याच्या डोळ्यात आबळ दिसतंय बघ. चल सोडूया त्याला. म्हणजे आता हमेशा करतो जाणार? अरे सरते शेवटी प्रत्येकाला आपापल्या मुक्कामाला जावंच लागतंय ना. भूत्याचं घर म्हणजे पाणवठ आहे. विसावा घ्यायचा, पाणी प्यायचं आणि पुढे निघायचं. आठव ठेव रे बाबा. शॉर्ट भूत्या कसला भारी उडालाय ना विट्या. लई बेकार माणूस आहे. माझा लई राग करतो या. काय झालं असं याला?
जाय जरा बाबा जाय. क्या हा जर मरला तर याच्या कोंबड्या आणत होतील ना. मरणार यो. नाही दात वर लागल्या काही सांगता येत नाही. वाचल बी. हे काय करतोस. माझी एक वर जाणार नाही. नस आहे ना ती दाबून बांधायची गुडघ्याच्या वर. थांब थांब मी बघतो कुठे आहे का. थांब थांब. हे बघ घाबरायचं कारण नाही. वय. मी त्यानं बेसूस झालेला आहे. हा गावाकडे जा आणि बॉम्ब कर. गावकऱ्यांना घेऊन ये आणि ह्याला घेऊन जा वय. आणि परत ये. मी औषध तयार करून ठेवतो. जा पळ. वय वय. चिखलूनच सगळं केलं कमाले पोराची. सुभान्या ए सुभान्या शुक शुक कठीण आहे उठतच नाहीये. काय मास्तर जरा पाय उचलून बघा. चिखलू म्हणाला. हा, पाय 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 कळची घ्या कळची कळची घ्या, घ्या. ठेवा आता बरं वाटेल. पण मी काय म्हणतो सुभाण्याच्या बायकूकडे कोणी बघतंय का. हे बाई येड्या काय येड काय काय हाय काय नाही तुला. तसं नाही बाबा. पावनवाड्या म्हणजे कुणीतरी ही कुत्रवणारा हाय म्हणा. साले सुद्धा माणसाला जमणार नाही हे. भारी भक्कम काम आहे. अरे सुबाना जगत नाही चचणार त्यो. अरे त्याच डसलाय त्याला सापाचं रूप घेऊ. एक एकाचं असंच होईल. बघत राहा. ए चिखलू आल्यावर बघाल काय ते. खुट्टा एवढा पोर त्याला काय जमणार. तू गप्पस बघू गप्पस. चल निघ निघ. ठीक आहे जातो म्या. पण ध्यानात ठेवा चिखल्याला डोक्यावर घेऊन नाचताय तुम्ही. एक दिवस तुमच्या समध्यांचा वाटोळ करील. येतो. ये टकोरी फिरल्यात समध्याची. काय करणे केली काय ठाऊक. चिखलू काय म्हणतात सुभान काका. कोण म्हणलं. तो म्हटला. म्या कुठं काय का मास्तर. आता हे काय करतोयस. काय रे चिखलू हा सुबाने बरा होईल ना. हा 100 ईशांनी घाबरायचं काय बी कारण नाही. आणि अरे ते कशाला सोडतोयस मास्तर. हो याचं काम झालंय आता. तुम्ही ते सोडा बघू. प्रवास सोडा ते. जा पटकन. सिंधू वार्दलम जंतू वाटो लघु. आता हे दर 2 तासांनी लावायचं. जुनं काढून टाकायचं आणि हे चुकवायची नाही. आता येतो म्या. डिंप टिकम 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 डिंप टिकम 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 डिंप टिकम टिकम. साळू तू येता कवापर्यंतचा क्वेश्चन मला सांग अगोदर. सांगितलं नाही एकदा. काय सांगितलं. मागच्या वेळेला पण तू असाच गुंगारा दिलतास. हे समजा तुला कोण सांगतं. कोण सांगणार. दुक्रिया तेच विचारते ना मी. म्हणजे ते माझ्या मनात एकदम. तुझं मन कुठं असते ठाव आहे का तुला. म्हणजे साळू ते साळत पुस्तकात लिहिलंय. आण दाव मला. मास्तरांनी नेलं ते. का त्यांना बी साप डसला का.
तू सरळपणे मला सांगतोस का नाही? खरंच काही सांगण्यासारखं नाहीये साळू. खा माझी शपथ. आता येतो पुन्हा माझ्याकडे साळू साळू करत. साळू चल हट डुचक्या मेल्या. थांबा बा, आले. अहो पत्र आलंय कुणाचं तरी. गणपत वैदू नाव लिवलंय. काय शंभूनाथ, कुठून येतायसा? काय नाही, नदीकाठी तुळस लावून आलो. अरे वा, पर तुम्ही काय ऐकलं का नाही? काय आपल्या मंगलपाड्यात नवीन वैदू येणार आहे म्हण. असं होय. अरे हे तर लय वेळ झालं बघा. नवीन वैदू. या नव्या वैदूमुळं गावाचा लय फायदा होणार आहे बरं का. आईला ओ निकंदराव, तुम्ही सांगा, हे रोज पान खाऊन खाऊन थुकण्यावरून आपल्याला लय जमायचं भांडा या. त्याला कारखाना काढायचा इथं. आपल्या देवराईच्या जंगलात लई नामी जडीबुटी आहे, त्यापासून औषध बनवणार आहे तू. नाही पण ते तुमच्याकरता नाही, तुमची जीभ पान खाऊन खाऊन चारबार झाली आहे. हे समज आमच्यासाठी गावातच दवाखाना काढणार आहे त्यो, म्हणजे लांबून लांबून लोक येतील इथं इलाजासाठी. गावाला 4 पैसे बी मिळतील. सरपंच म्हणाले आपल्या गावातल्या पोरांना 5-50 पोरांना रोजगार भेटन. काय या गणपत वैदूच्या रूपानं गावामध्ये देव येणार. हा देव. त्या जंगलातल्या भुत्याचं काय? आयला हे पान खाऊन गप होत ना, तेच बरं होतं. आपण त्या भुत्याचं काय? किंवा एक प्रश्न आहेच, पर त्याचं काय करायचं समजत तिथंच येऊन आडलंय. तो वैद्य आधी येऊ तर दे, मग पुढचे पुढे बघू. पुढचे पुढे काय बघू? खरी गोष्ट कळली आणि पळून गेला म्हणजे. म्या काय म्हणतो, त्याला सांगितलंच नाही मग. पचकला का? सराटे गावामध्ये नवीन मांत्रिक आलेला आहे. लई पावरबाज आहे म्हणतात. भल्या भल्या भूतांचा बंदोबस्त केलेला आहे. आता मग आडलंय कुठं? चला निरोप धाडा त्याला. चला. बुत्या, ए बुत्या, अरे गावात नवीन वैदू येणार आहे. ए बुत्या, ऐकलंस का? अरे गणपत वैदू येणार आहे. मग चांगलंच आहे की नवा वैदू येतो तर. पण मला बुत्याच हवा. तुला माहिती आहे भूत्या माणसात येणार नाही. म्हणजे तू गावात येणार नाहीस? नाही. नीट विचार का काय म्हणतात तो केलास तू? मग ठीक आहे, मी आधी विचार केलाय. आजपासून मी आधी इथंच राहायला येणार. ए भुत्या, अरे तो मसल्या मांत्रिक बी येणार आहे. लई जबरा आहे म्हणतात. भुत्या, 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 बाबा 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 बाबा. येड्या, मी भूत आहे का? भूत आहे का? मग तुझा मसळ्या का फुसळ्या माझं काय वाकडं करणार? भूतभीत काही नसत्यातच. भक्ती असली की श्रद्धा आणि भीती असली की अंधश्रद्धा. आणि भीती वाढली की भूतावळ वाढती. आग्या यताळ, संबंध, जखीन, डाकीन, हडळ. आता मला सांग, भूत कशी होत्यात? माणसं मेली की? हा, मग गुरढोर, कुत्री, मांजर, पाखर यांची कधी भूत झालेली बघितली का? कुठलं पाखरू आलं का असं भूत होऊन तुझ्या समोर? पण मग म्हसळा काय करतो? अरे तो हुडकून काढतो लोकांना कशाचं भ्या वाटतं ते. काळोख, सावल्या, चित्र आकार, कसले कसले आवाज. मग तिथं जातो आणि बघतो आवाजाचं मागचं कारण काय आहे, किंवा अशी दुसरी कुठली गोष्ट आहे लोक ज्याला भूत समजून घाबरतात त्या गोष्टीचा काटा काढतो. मग उगा लोकांसमोर उभा राहतो, वर्तुळ काढतो, दगडगोटे रचतो, आबीर गुलाल वाहतो, लिंबू कापतो, टाचण्या टोचतो, मंत्र म्हणल्यासारखं म्हणतो, ओम हाम हुम फट स्वा, अधोरेभ्यो अधोरेभ्यो, भोर भोर तेरभ्यो. मग रडतो, ओ हुम हम जा. आबाळाकडे बघतो ना, म्हणतो गेलं भूत. अरे अरे,
माणसं मातीतून येतात आणि मातीत जातात. वय माती कधी भूत होईन का? भाकर देते आपल्याला. वय आता भूत आबाळात जात असते तर पाखरानं दिसायला पाहिजे का नाही? वय वय सगुने, तू कधी बघितली का ग भूत? नाही म्हणते ती. मग कधी येतोय तुझा मासळ्या? खबरदार, ह्याच्या पुढं धोका हाय. भूत्या, भूत्या, मी आलोय. समजे जण शांत राहावा. कुणी बी एक अक्षर बोलणार नाही. जय भस्मावती देवी. आता भूतेचा सत्यानाश होणार. कोण बोलणार? चूक झाली माझी. संरक्षक कवच तुमचं लावायचं राहिलं. आता कोण त्यो? मिने मिने. हा चुकलो बाबा. जय भस्मावती माता. माते, मला शक्ती दे. या भूत्याचा सर्वनाश करतो. भूत्या, भूत्या, मी आलो. कुठे पळतोस? आलो. अरे भूत्या, पळू नगस. अरे या मसळ्या संग गाठ हाय. भूत्या. चिलिम चटपटी गांजा लखपती. बाबा सदानंद दे दे आनंद. बम भोले दे दे तोले के तोले. भूत्या, बना तू भी दुनिया को.
देवा परमेश्वरा अरिष्टापासून वाचव र बाबा. सुखी ठेव पोराला. लय उपकार झाले भगवंता, लय उपकार झाले. एरंडाकात वाढला होता पोर. मला लय भ्या वाटायचं. मेल्यावर त्याच्या आई बापांना काय तोंड दाऊ मी. पण तू त्याला शहाणा केलास, गुन्हाचं केलास. आता अजून थोडं मोठं होऊ दे, मग तू का बाबी बोला. हसत हसत येईन मी. लय शिया दिल्या नाही रे तुला. माफ कर. पुराकडे ध्यान ठेव. त्याला सुखी ठेव र बाबा. हात सोड माझा. नाही सोडला तर सापटून काढीन. नको ना कर हात धरू. लाज नाही वाटत बाई माणसाच्या अंगाला हात लावाया. हा म्हणजे तू बाई आहेस, मग आधी का नाही सांगितलंस. उगा अंगचटीला यायचं काम नाही. आता माझं लगीन ठरणार आहे. कोण आहे त्यो. तुला का सांगू. तू मला नाही सांगणार. तू सांगतो मला समज. आमच्या तसा वागत नाहीत म्हणून सांगते. ऐक, मी पण लई विचार केला. आता हाय कोण या गावात माझं. जो कोण पहिला येईल त्याच्या संगत लगीन लावायचा आणि इथून निघून जायचं. आपल्या गावात येणार आहे ना तो नवीन वैदू गणपतराव. त्याच्या संगत बाबा बोलणी करणार आहेत. मी हो म्हणलाय. ए भूत्या. काय रे. अरे चल माझ्या बरोबर. कुठं. अरे कशाला कामाला लावला मला. कुठं नेतो. लोक बघतील ना. भूत्या बत्ती साळू. काय करतोस. अरे बत्ती तर ऐका नाही सुंदर. आमची आजी म्हणती ते खोटं आहे का. ऐका ना साळू आमची सोनपरी सारखी. हा साळू माझी सोनपरी आजी म्हणती. मग आवडली ना. कशी रुजली तुळस बाई भांग्याच्या पोटी. सुंदर साला सण ठेंगणी की काय म्हणतात ती. साखरेवाने हसते गोड आजी म्हणती.
देवा आत हो. अलका म्हणजे सरपंचाची. तू आत हो पहिली. सरपंच हो सरपंच. अहो, पुढे. तिकडं आहे. धावा धावा लवकर जा. चिखलू झालं. चिखलूवर काय झालं? चिखलू अरे काय वाचलं रे बाबा तू वाचलं रे तिला हा मी उठा माझी पोरगी रे चिखलू अरे तुझ्यामुळे माझी पोरगी मला मिळाली रे माझी पोरगी मला मिळाली खरं खरं मी आधीपासूनच म्हणत होतो चिखलेच आपला राखणदार आहे. कधीपासून आधीपासून मला माहित होतं चिखल्या हिरा आहे हिरा. चल जगल्या उचल त्याला. मिरवणूकच काढू. धर त्याला उचल. मी शाळूला उचलू. पहिली म्हणजे गावामध्ये नवीन येणाऱ्या गणपत वैदूचा आपण सत्कार करणारे आणि याच बरोबर आपल्या लाडक्या चिखलू बाळाचा बी सत्कार करण्याचा निर्णय पंचायतीने एक मतानं घेतलेला आहे. हे चिखलू बाळ लय गुणाचं पोर आहे हे जसं मला आधीच कळलं होतं तसं तुम्हाला समद्यांना बी आता कळलं. आजपर्यंत चिखलूने गावासाठी काय नाही केलं. एवढा सपोर्ट पण जीवाचं भ्या न धरता जंगलात गेला. आणि भूत्या बरोबर 2 हात करून परत आला. त्या भूत्यानं त्या चांडानं आजपासून लई त्रास दिला गावाला. तू पण आपल्या चिखलू ना त्याला पार येंगा दाखवलेला आहे. त्याला चेचून चेचून टाकलेला आहे. अरे तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला म्हणून मी इथं अध्यक्ष आहे ना. तर मंडळी त्या भूत्यानं वेगळे अवतार घेऊन या गावाला लई छळलंय या गावाला. पण मी आणि चिखलू हिम्मत हारलो नाही. आता आम्ही त्या भूत्याचा अवतार संपवणार. त्याला फार मुठमाती देणार नाही करणार त्याचा. आता गावातर्फे माझी चिखलूला एकच विनंती आहे की त्यांनी नवीन गणपत वैद्याला जंगलामध्ये सुखरूप नेण्या आणण्याची जबाबदारी घ्यावी. हा मग काय चिखलू करणार ना गणपत वैद्याला मदत. येडे कुठले भूत्याला नाव ठेवत्यात. पहिले स्वतःची तोंड आरशात जाऊन बघा. भूत्या वाईट नाही चांगला आहे. अरे काय बोलतो बाबा. हा मला माहितीये कारण आजपर्यंत मी जी काही चांगली कामं केली आहेत ती समधी सांगितलं का भूत्या इथून गेलाच म्हणून समज. शपथ घेतली ना तुझी. गाववाले येणार वाट लावणार भूत्यांना सवणार. ये चिखलू क्या बोल रहा है बाबा. कसं फसवला समद्यांना. मी जरा आलोच जीवच काढला आलोच जरा.
भूत्या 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 ए भूत्या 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 चाळू चाळू माझा दोस्त भूत्या मी इथं दोघं शपथ मोडली गेला म्हणून सांगत नव्हतं माझा दोस्त गेला अरे सरते शेवटी प्रत्येकाला आपापल्या मुक्कामाला जावंच लागतंय ना. भुत्याचं घर म्हणजे पाणवठ आहे. पाणी प्यायचं, इसावा घ्यायचं आणि पुढे निघायचं. मग चांगलंच आहे की नवा वैद्य येतो तर. बघितलीस मला ठाव होत तुला बघितल्या साळू आवडल म्हणून. साळू जे मला 2 महिन्यात जमलं नाही ते तुला एका दिवसात जमलं की काय? म्हणजे चल गावात लवकर. अरे पण धावतो तुला. मंगलपाडा ग्रामस्थ बंधूंनो आणि त्या बंधूंच्या भगिनींनो, आज आपल्या आयुष्यात अत्यंत सोन्याचा असा दिवस आलेला आहे. गावामध्ये श्री गणपत वैदू यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा आदर सत्कार आपले सरपंच करीत आहेत. लक्षात घ्या, त्यांच्यामुळे आपल्याला लय फायदा होणार आहे. त्या जिथं आले हे आपल्या सगळ्यांचं सौभाग्य म्हणता येईल. आणि आपल्या समोर आज या इथं त्यांना हार घालून त्यांचा योग्य तो आदर सत्कार करण्यात आलेला आहे. आणि त्यांना नारळ बी देण्यात आलेला आहे. आता मी गणपती वैद्य यांना अशी विनंती करत की त्यांनी 2 शब्द आमच्या गावासाठी म्हणून बोलावे. यांना ओळखतो. थोडीशी गंमत. आयुष्य सुंदर हे, त्याला अजून सुंदर बनवायचं आपण. आजपासून या गावात रोगराईला जागा नाही. हसा नको हसा. आजपासून या गावात कुणी बी घाबरून जागणार नाही. आजपासून मंगलपाडा खऱ्या अर्थानं मंगल राहणार. आजपासून भुत्यांना ऐसा झाला. पाक पाक पकाक.
गावाती झोपडाली चिखलू दिसला झोपडाली चिखलू असला हनुमतीचा बांधत फुटला